हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर इथे बघा, आमची ते ग्राउंड आहे, म्हणजे बिल्डिंगच्या समोरच ग्राउंड आहे आणि तिथे क्रिकेटच्या मॅचेस वगैरे चालत. बघा, तुम्हाला आवाज येत असेल माझ्या बॅक साईडनं, तर मॅचेस वगैरे कसं चालत आहेत पण पुढच्या कॅमेऱ्यात काल रात्री दूध उशीरनं आलेलं होतं, त्यामुळे मी काय केलं की सकाळी उठल्यानंतर दूध तापवलं आणि थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं. आणि त्यानंतर बघा, दुधावरची आलेली साई मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे आणि गंज भरून मी 8 दिवस साई साठवते आणि त्यानंतर मी अशा एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते. आणि म्हणजे कसं मला विरजण लावता येईल ह्यासाठी. आणि ह्या कसं मी ह्याचं लोणी वगैरे घरगुतीच करते, कारण की कसं असतं की बाहेरचं लोणी आणणं आणि ते नंतर तूप करणं मला आवडत नाही, तर मी घरगुती शक्यतो जास्तीत जास्त काही पण असतं तर घरी करायचा प्रयत्न करते. आणि बाहेरचं तूप पण मला शक्यतो आवडत नाही, त्यामुळे मी बाहेरचं तूप पण आणत नाही. साई वितळायला ठेवलेली आहे, आता मी भाजीची तयारी करणार आहे. आणि डिनरला मी टोमॅटोची भाजी कशी बनवतात माझ्या पद्धतीने हे तुमच्या मी शेअर करणार आहे. त्यासाठी फ्रीजमधील जे काही भाजीसाठी लागते ते सगळं काढून घेत आहे. तर इथे मी 5 ते 6 टोमॅटो काढून घेत आहे आणि पिकलेले शक्यतो टोमॅटो आपल्याला घ्यायचं, म्हणजे आपली टोमॅटोची भाजी खूप छान प्रकारे होते. आणि इकडे मी लक्ष देत आहे की आपली साई जी आपण गॅसवरती ठेवली होती ती वितळी आहे का नाही हे बघत आहे अधूनमधून, कारण कसं होतं की मोठा जर गॅस करून ठेवलं तर खाली साई करपू शकते, कारण की स्टीलचं पातेलं घेतलं आहे. बघा, शक्यतो तरी मी जर्मनचं वगैरे कोणतं पातेलं वापरत नाही, स्टीलचंच वापरते. आणि बघा, मधल्या गॅसवर पण मी भात करायला ठेवलेला आहे आणि साई आपली पूर्ण वितळल्यानंतर कोमट साई झाल्यानंतर बघा, त्यामध्ये 2 चमचे मी आंबट दही असं घातलेलं आहे आणि ते नंतर आपण सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपलं जे काही साई आपण विरजण लावतोय ना ते खूप छान प्रकारे विरजलं जातं आणि जे काही ताक राहतं ना ते प्रांबूस छान प्रकारे लागतं. त्यामुळे मी सगळं मिक्स करून घेते आणि ते साईडला ठेवलेलं आहे. आणि भात पण अधूनमधून बघत आहे की हलवत आहे, म्हणजे कसं की त्यामध्ये असं बघा, एकमेकाला भाताचे जे शीत असतात बघा एकमेकाला चिटकतात जास्त प्रमाणामध्ये. बघा, त्यामुळे काय करायचं, अधूनमधून भात हलवायचा. आणि मी कसं स्टीलच्यात म्हणलंच तुम्हाला मी वापरते, त्यामुळे मला सारखं हलवत बघावं लागतं की खाली करपणार तर नाही ना. ह्यासाठी टोमॅटो भाजी बनवण्यासाठी ते बघा, मी एक मोठ्या साईजमध्ये कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेत आहे आणि राहिलेले ते टोमॅटो वगैरे आहेत ना ते पण चिरून घेत आहे. तर तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची, मला आत्ता नुसतं आठवलं तर म्हणजे चला तुमच्यावर पण शेअर करावं. तर बघा, आम्ही लहान असताना आई पण माझी ना टिफिनला टोमॅटोची भाजी देत होती, तर मला सांगा सगळ्यात जास्त टोमॅटोची भाजी प्रचंड आवडायची टिफिनला दिल्यानंतर. म्हणजे कसं असेल माहिती आहे का, त्यावेळेस नंतर असायचं माझ्याकडे 2 ताई डबा वगैरे, पण सुरुवातीला वगैरे कसं असायचं की सिंगल डब्बा असायचा. बघा, मग काही काय करायची की खाली अशी भाजी द्यायची आणि त्याच्यावरती चपाती द्यायची, मग ते भाजी ज्यावेळेस चपातीला लागते बघा असं मिक्स होतं, त्यावेळेस इतकं छान ओलसर अशी चपाती होते बघा, आणि ती इतकी मस्त लागायची ना, खूप म्हणजे खूप टेस्टी लागायचं. मला ते आत्ता एकदम आठवलं, मला चला तुमच्यावर पण शेअर करावं की तुमच्या पण आम्हाला लोक अशी टोमॅटोची भाजी देत होते का टिफिनला हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जे काही सकाळचं दूध उकळलेलं होतं ना ते पण दूध मी इथे साईडला उकळायला ठेवलेलं आहे, म्हणजे कसं आता साईड तर काढलेले आहे तर एक उकळी द्यावी नंतर थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा असा विचार केला. तर आता बघा, हे सगळं चिरून झालेलं आहे आणि दूध पण आपलं उकळलेलं आहे, तर म्हणलं चला आता मस्तपैकी गरम गरम कॉफी बनवावी. तर बघा, 2 कप घेतलेले आहेत मी आणि कपामध्ये 1 चमचे साखर घातलेली आहे, त्यामध्ये उकळलेलं दूध घालून घेत आहे. आणि बघा, असं दूध उकळल्यामुळे असं डायरेक्ट कपामध्ये घ्यायचं आणि वरून कॉफी घ्यायची, तर कसं भांडी पण आपले कमी वाजतात ना त्यामुळे. तर बघा, आता इन्स्टंट जी कोल्ड कॉफीची मी कॉफी बनवली होती ना तेच मी ह्यामध्ये 1 चमचा घालून घेणार आहे. आणि खरंच सांगते खूप छान प्रकार टेस्ट लागते. जर कोणी ही रेसिपी हा ब्लॉग कोणी बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा, 2-3 दिवसापूर्वीच हा ब्लॉग मी तुमच्यावर शेअर केलेला आहे. तर बघा, साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवायचं आहे आणि असं मस्तपैकी फेस येतो बघा कॉफीला, तर ते फेस आलेला जो वरचा असतो ना तो मला प्रचंड आवडतो. म्हणजे कोल्ड कॉफीपेक्षा पण हॉट कॉफीमध्ये जे असं वरती फेस येतो बघा तो मला प्रचंड आवडतो आणि एकदम मस्त लागते. आणि साई जर आली ना अशी कॉफीवरती ती पण मला प्रचंड आवडते. चला तर आता मस्तपैकी गरम गरम कॉफी पिऊन घेते मी आणि तुम्हाला मी नंतर भेटते.
मस्तपैकी माझी कॉफी पिऊन झालेली आहे आणि त्यानंतर कॉफी पिल्यानंतर बघा इथे मी कुकर पण लावलेला होता, म्हणजे फोडणीचं वरण केलेलं होतं. डायरेक्ट मी कुकरमध्ये फोडणी देऊन त्यामध्ये धुऊन डाळ घालते आणि मग डायरेक्ट कुकरलाच मी अशा प्रकारे फोडणी देऊनच वरण करते फोडणीचं. तर बघा आता मस्तपैकी टोमॅटोची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी ते कढई घेतली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर जिरी आणि मोहरी घालायचे आणि मोहरी तळतळल्यानंतर त्यामध्ये लसूणची 1 चमचा पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि इथे बघा मी कांदा बारीक चिरलेला तो होता ना तो मी घातलेला आहे. कांदा आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचा आहे आणि कांदा भाजत असताना गॅस लहान करायचा म्हणजे कांदा आपला करपणार नाही ह्यासाठी. तर मला एका ताईची कमेंट आली होती की म्हणजे त्यांना ही माझी कढई ज्या आहेत ना ठोक्याच्या ते त्यांना प्रचंड आवडलेल्या होत्या. तर त्या मला म्हणत होते की कढई कुठून घेतली, तर ॲक्च्युली मी पुण्यामधल्या एका लोकल शॉपमधून घेतलेली आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर कोणत्याही लोकल शॉपमध्ये जावा आणि तुम्हाला तिथे नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. तर बघा तर टोमॅटो घातल्यानंतर मी ते 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि साखर हवी असेल तर तुम्ही घालू शकता. स्किप केलं तर काय हरकत नाही. तर टोमॅटो आपल्याला शिजून द्यायचं आहे. तर टोमॅटो आपल्या इकडे भाजी तयार होते. तोपर्यंत बघा इकडे मी चपात्या करून घेत आहे. ॲक्च्युली कसं झालं माहिती आहे का, सकाळी काय असं जास्त हेवी असं जेवण बनवलेलं नव्हतं कारण की बाहेरचं पण थोडंफार खायला मागवलेलं होतं. त्यानंतर मग घरी पण थोडंफार असं बनवलं होतं आणि बघा असं होतं बघा की आपण ज्यावेळेस बाहेरचं काहीतरी मागवतो मग ते वाया जाऊ नये, पैसे वेस्ट जाऊ नये म्हणून आपण काय करतो की घरी काहीतरी लाईटली जेवण बनवतो ते त्याच्यावर खातो. मग त्यामुळं कसं झालं की सकाळी जर लाईटली जेवण झालं तर म्हणलं आता चला संध्याकाळी तर आपल्याला चपाती पाहिजे. कारण कसं होतं माहिती का, निमिषला टोमॅटोची भाजी प्रचंड आवडते आणि त्यावर चपाती तर निमिषला खूप आवडते. मी तुम्हाला लहानपणीचा एक निमिषचा किस्सा सांगते. मी ज्यावेळेस असं चपाती वगैरे बनवायची बघा आणि चपातीचा वास जरी आला ना निमिष माझा किचनमध्ये असं पळत म्हणजे रांगत यायचा, चालायला लागला की पळत यायचा, मम्मा चप्पा करायचा. मला इतकं ते आठवतं ना, मला प्रत्येक वेळेस मी चपाती करायला लागली की मला निमिषचं ते आठवतो. चालतं राहिलेलं आता मी चपात्या करून घेते. तर बघा आपली टोमॅटोची भाजी मस्तपैकी यम्मी अशी तयार झालेली आहे आणि खरं सांगते तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, खूप छान प्रकारे लागते. चला तर आता मी जाणार आहे फ्रेश होऊन खाली वॉकिंग करण्यासाठी. काय आहे हे सगळं, काय नाही निमिष, काय आहे सगळं राडा सगळं? काय पण हे सामान सगळं भंगार कुठनं गोळा करून आणलंय तुम्ही सगळं? आता भंगारच सामान गोळा करायचं काम चालू झालंय वाटतंय तुमचं पोरांचं. तर नाही काय ते कुठून आणलंय सगळं सामान तुम्ही? काय पण गोळा करताय भंगारा काय ते निमिष असं सामान गोळा करायचं नाही, ते भंगारी वाले करतात सामान. काय विकणारे कोण घेणार आहे विकत? काय बघू कितीला विकणार आहे तुम्ही हे? तरी ते बघा किती सामान गोळा केलेलं आहे पोरांनी. तुम्ही कचऱ्याची तर गेला होता काय सगळं सामान गोळा करायला? मग अरे बापरे हे काय इथे हे सामान हे कोणी टाकले तेवढं सगळं? आणि हे सामान कुठे ठेवता तुम्ही सगळं? काय हे चष्मा तर नाही? काय करणार आहे तुम्ही हे सगळं सामान? कोण कोण घेणार आहे तुमचं हे सामान विकत? पैसे इक्वल कर, पैसे कमवून काय करणार आहे तुम्ही मुलं? पण चॉकलेट प्युअर गोल्ड निमिष कुठे ठेवणार आता हे सोसायटीत भंगार गोळा करायला लागले बघा. या सोसायटीत 2 पोरं भंगार गोळा करायला लागले.
आणि तुम्ही बघितलंच ना निमिष वगैरे कसा मस्ती करत होता, ते निमिषची मस्ती पाहिल्यानंतर मी वॉकिंग एक तास केलं आणि त्यानंतर आता मी जाणार आहे घरी. आणि बघा घरी गेल्यानंतर पण मला जेवण करायचं आहे, त्याच्यानंतर मग आपलं जे काही ओट्यावरचं राडा वगैरे सगळं आहे ते आवरून घ्यायचं आहे. चला तर आता मुलं काही लवकर येणार नाही तर आता मी जाणार आहे घरी. चला तर तुम्हाला घरी गेल्यानंतर पुढचं काही माझं रुटीन आहे ते तुम्हाला दाखवेन. खालून बघा चालून आल्यानंतर 15 ते 20 मिनटं मी काहीच करत नसते आणि त्यानंतर बघा जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बघा आता ओट्यावरचं सगळं काही मी आवरून घेत आहे. तर मला एका ताईची कमेंट आणखी एक तुम्हाला सांगायचं राहिलं की ताईची कमेंट आली होती की निमिषचं जे रुटीन दाखवलं होतं बघा त्यावेळेस ते टुर्नामेंटला गेला होता त्यावेळेस की सिंकमध्ये तुम्ही भांडी तसेच ठेवले, तुम्ही वॉश करत नाही का रात्रीच्या रात्री? तर हो मी रात्रीच्या रात्रीच वॉश वगैरे करून ठेवते. पण कसं होतं माहीत आहे का, जे काही आमच्या बिल्डिंगमध्ये आमची सोसायटी खूप मोठी आहे पण आमच्या बिल्डिंगमध्ये एक प्रॉब्लेम झालेला आहे की आमच्या बिल्डिंगमधले जेवढे काही लोक राहतात ना त्यांना पूर्ण असं पाणी पुरून येत नाही, त्यामुळं कसं होतं की कधी कधी पाणी जातं आणि मग सकाळी येतं मग सकाळी लावते. पण त्या दिवशी कसं लवकर निमिषला जायचं होतं टुर्नामेंटला, सकाळी 7:45 निघायचं होतं, त्यामुळे मी लवकर काही भांडी लावायचा प्रयत्न केला नाही. म्हणलं जाऊ दे निमिषचं काही जास्त द्यायचं नव्हतं, तुम्ही पाहिलंच आहे तो व्हिडिओ, त्याला काही टिफिन जास्त द्यायचा नव्हता. तर म्हणलं चला पहिला निमिषचं सगळं उरकून घ्यावं. आणि निमिष गेल्यानंतर मग डिशवॉशर वगैरे लावलेलाच होता त्यावेळेस पण, पण असं उन्हाळ्यात होतं आणि जास्त जास्त आमच्या बिल्डिंगमध्ये पण जरा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे पण पाण्याचं थोडंसं हालत आता सध्या चालू आहे. तर बघा आता रात्रीचं बघा मी ते सगळे भांडे वगैरे धुवून घेते, हमेशा घेते पण कधी तर राहतं आणि बरोबर ते तुम्हाला दिसलं आणि तुम्ही म्हटलात आणि तुम्ही सांगताय मला समजावून सांगताय हे मला जास्त आवडतं. पण असं काही माझं आणखी व्हिडिओमध्ये कुठे काही चुकत असेल तर तुम्ही नक्की मला सांगा, मी त्यातून पण मी शिकण्याचा खूप काही प्रयत्न करत असते. तर बघा माझी भांडी वगैरे घासून झालेलं आहे, डिशवॉशर पण लावलेला आहे आणि हे बघा किचन ओट्यावरचं सगळं काही मी राडावरलेलं आहे. आणि गॅसचे जे काही मेन स्विच असतं ते झोपताना 100% सगळ्यांनी बंद करत जावा हे काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं असतं. आणि माझं कसं राहतं की मी रात्रीच करते, दिवसा वगैरे करत नसते. चला तर लाईटी वगैरे किचनमधल्या बंद केलेलं आहे, किचनचा डोर लावून घेते नाही तर निओ जातीन ओट्यावर खेळत बसते. आत्ता माझं काम वगैरे सगळं झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवते किती वाजले ते, 10:10 झालेलं आहे. चला तर मग आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय, गुड नाईट.